या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत। बघूयात महत्त्वाच्या बातम्या। भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी उत्सवच असता। मात्र ह्या वेळेचा निलेश राणेंचा वाढदिवस खऱ्या अर्थाने वेगळो आणि राजकीय महत्त्व असलेलो ठरलो। असं आम्ही कशाक म्हणतो बघूयात। निलेश राणे म्हणजे भाजपचे फायर ब्रँड नेते। मात्र गरजेच्या वेळी धाम जाणारे, कार्यकर्तो जपणारे नेते अशी त्यांची दुसरी ओळख। त्यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवच असता। आतापर्यंत या नेत्याच्या आयुष्यात बरेच चढ उतारिले, वादळ आली, मात्र ह्यो नेतो खंबीरपणे उभो राहिलो। जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी साथ दिली। त्या दागाडीचा नाव म्हणजे विशाल परबांचा। दरवर्षी सारखो ह्या वर्षी सुद्धा भाजप आणि विशाल सेवा फाउंडेशनच्या वतीने निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त शिवगर्जना या नाटकाचं आयोजन करण्यात आलेला। हे का रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली। लाखोंच्या संख्येने जमलेल्या लोकांच्या साक्षीने निलेश राणेंचा वाढदिवस साजरा करण्यात आलो। केंद्रीय मंत्री नारायण राणे, नीलमताई राणे, आमदार नितेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, विशाल सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल परब आणि कुटुंबीय, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते। उपस्थित मान्यवरांनी निलेश राणेंका हटके शुभेच्छा दिल्या। आता 2024 निलेश राणेंचा वाढदिवस आमदार म्हणून साजरा करतलो असोच पण ह्यावेळी करण्यात आलो। तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी कार्यकर्त्यांचे कान टोचत आता फितुरी नको म्हणत आमदारकीसाठी आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्याने। तर कार्यकर्त्यांचं हे प्रेम बघून निलेश राणे भावुक झाले। आता पुढच्या वर्षी 2024 बोलूया म्हणत सूचक विधान केल्याने। त्यामुळे आता निलेश राणेंका आमदार बनवण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कंबर कसली हा। सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असा। रोज कुठल्या ना कुठल्या विषयावर हे अधिवेशन गाजताच। ह्यावेळी अधिवेशनात थेट मालवणी आवाज घुमलो। त्याचा झाला असा, आमदार आशिष शेलारांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांका सिंधुदुर्गातल्या आपल्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रश्न विचारल्याने। मात्र घराकडे जाणारा रस्तो कधी करताला ता पहिला सांगा असा विचारल्याने या मालवणी प्रश्नाक मंत्री रवींद्र चव्हाणांनी अगदी तसाच उत्तर दिल्याने ता सुद्धा मालवणीत बघूया। जसं स्कोपच्या बाहेर एक प्रश्न विचारला तसं माझाही स्कोपच्या बाहेर असला तरी त्या जिल्ह्यापुरता अध्यक्ष महोदय रस्त्याचं निकृष्ट बांधकाम, साखव, पूल, माझी तुमका विनंती असा, माझ्या गावचो रस्तो कधी करतला। गाव माझा गुरामवाडी, तालुका माझो मालवण, जिल्हा माझो सिंधुदुर्ग, त्या समादेवीपासून माझ्या घराकडचो रस्तो कधी करतला तेवढा सांगा। सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी सिंधुदुर्गातील त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या संदर्भात जी माहिती किंवा सूचना दिलेली आहे मी त्यांना त्यांच्याच भाषेत जर उत्तर द्यायचं झालं तर त्यांनी पहिल्यांदाच या रस्त्याच्या संदर्भात माका विचारल्याने नक्कीच त्या प्रश्नाचा उत्तर त्यांना लवकरात लवकर देण्यात येईल। माझी तुमका विनंती असा, माझ्या गावचो रस्तो कधी करतला। गाव माझा गुरामवाडी, तालुका माझो मालवण, जिल्हा माझो सिंधुदुर्ग, त्या समादेवीपासून माझ्या घराकडचो रस्तो कधी करतला तेवढा सांगा। मी त्यांना त्यांच्याच भाषेत जर उत्तर द्यायचं झालं तर त्यांनी पहिल्यांदाच या रस्त्याच्या संदर्भात माका विचारल्याने नक्कीच त्या प्रश्नाचा उत्तर त्यांना लवकरात लवकर देण्यात येईल। रवींद्र चव्हाणांनी या प्रश्नाचं उत्तर बेगीनच गावतला असं सांगितल्याने खरा। बघूयात आता शेलारांका या उत्तर कृतीतून कधी गावतात।
2024च्या निवडणुकीचे वारे आतापासूनच भावूक सुरू झालेत. सावंतवाडीत तर शिवसेना आणि ठाकरे गट यांच्यातलो वाद उफाळून इलोसा. शिवसेनेच्या नेत्यांकडून करण्यात दिलेल्या आरोपांका ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रुपेश रावळांनी जशास तसा उत्तर दिल्याने तर 2024 दीपक केसरकरांका पाडतोलोच असो इशारो दिल्याने. बघूयात. मी अनेक वेळा माझ्या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे, मी शिवसैनिक आहे आणि मी कुठच्याही पदाला लाचारी पटकरणार नाही किंवा मला पक्षाकडून अपेक्षा नाही. माझं उदाहरण द्यायचं झालं याच्या संदर्भात तर 2014 म्हणजे आज तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून सांगतो, हा इच्छुकचा 2014 पासून आमची 2022पर्यंत सत्ता होती. दीपक केसरकर स्थानिक आमदार म्हणून मला एकाही कमिटीवर त्यांनी घेतलं नाही. मी कुठच्याही पक्षाला तक्रार केली, अपेक्षा व्यक्त केली नाही आणि बोललोही नाही आजपर्यंत. आज हा इच्छुक म्हणून मी कुठच्याही पदाला इच्छुक. आमच्याकडे जवळपास चांगले कार्यकर्ते आहेत. शैलेश परब साहेब आहेत, बाळा गावडे आहेत, अतुल रावराणे साहेब आहेत, विक्रांत सावंत, बाबूराव धुरी वगैरे ही अनेक मंडळी आमच्याकडे आणि अनेक जण इच्छुक आहेत. साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करण्याचं काम मी करणार आणि माझ्याबरोबर शिवसेना सावंतवाडी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक हे त्यांना निवडून आणण्यासाठी काम करणार आणि दीपक केसरकरांना पाडण्यासाठी 2024 काम करणार, हे आवर्जून सांगतो. आणि 100% दीपक केसरकरांनी जर विकास कामं ह्याच्या पुढे आमच्या ह्या दखल न घेता हे जे आम्ही आव्हान दिलेलं आहे की इथली जी रखडलेली जी विकास कामं आहे ती दीपक केसरकरांनी तुर्तास मागे लावा. म्हणजे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचं ट्रेनिंग सेंटर असेल, बस स्थानक, सर्वसामान्यांचं बस स्थानक असेल, मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र असेल, हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे उद्या भविष्यातला प्रश्न आहे. आणि रेल्वे स्टेशनसारखा स्थानिक जनतेचा ये जा करण्याचा ठिकाण आहे. ते खऱ्या अर्थानं जंक्शन जे आहे ते खऱ्या अर्थानं मार्गस्थ लागली पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि जर नाही सोडवताना दिसले तर 100% रस्त्यावर आम्ही येणाऱ्या काळात उतरणार, आंदोलन छेडणार आणि 100% दीपक केसरकरांचा पराभव 2024 करणार म्हणजे करणारच. आणि शिवसेनेचा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने निवडून आणणार. राणे म्हणजे जय जातीत थंय फटकेबाजी. मग येता क्षेत्र कसल्याय घासान देत गाजयतलेच. ह्या सांगूचा कारण म्हणजे कणकवलीत भाजप प्रदेश सचिव निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांच्यातच जुगलबंदी रंगली. ही जुगलबंदी होती बॅडमिंटनची. इतक्याच नाही तर स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी बॅडमिंटन खेळला. ह्यो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता चर्चेचा विषय ठरलो. बघूया. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इले. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे
काय बागवे खैचो तू मालवणचो हा वा आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय, मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. हम्म. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय हा? केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुलाच सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. हा? अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुलाच सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा. पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो, तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे ह्या काय हाडलंस. आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचं भाडा किती. अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त. हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटो आहे, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय. अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि आता भाडा अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय, मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी येत. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो की त्याग तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. वैभववाडीतल्या स्टॉलधारकांनी आता न्यायालयाचे दरवाजे ठोठायल्यानी आहेत. प्रशासन लोकप्रतिनिधींनी त्यांचा म्हणणं ऐकून घेतला नाही म्हणून अखेर हायकोर्टात याचिका दाखल केल्यानी कोर्ट आता काय निर्णय देता ह्या बघूचा असा. या संदर्भात स्टॉलधारकांचे प्रतिनिधी काय म्हणतात बघूया. नमस्कार, मी स्टॉलधारकांच्या वतीने बोलतो आहे. आमचा जवळजवळ पहिला आंदोलन म्हणजे या स्टॉलधारकांना पहिलं नोटीस आमका दिल्याने या नगरपंचायतीने 19 तारीखला आणि त्यानंतर 19 तारीखला नोटीस दिला. 19 जानेवारीत नोटीस दिल्यावर आम्ही काय केलं की 26च्या किंवा 27 या दरम्यान आम्ही उपोषणाक बसलो नोटीस दिल्यावर. कारण या अन्यायाच्या विरोधात काहीतरी करूचा होता म्हणून आम्ही उपोषणाक बसलो. पण उपोषणाक बसल्यावर सुद्धा पहिल्या स्थानिक जे आमचे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांनीसुद्धा काय आमका तेवढी काय मदत केलेली नाही. आमदारसुद्धा इकडे येले उपोषणाच्या नंतर. त्यानंतर मिटिंग झाली सुद्धा. मिटिंगीतसुद्धा काय तेवढा काय जो न्याय मिळू का होतो त्या पद्धतीचा न्याय हे काय मिळालेलो नाही लोकांका.
पुन्हा एकदा आमच्या सगळ्या बायकांनी म्हणजे ज्या महिला वर्ग होतो त्यांनी मालवणी बोलूचा, त्याच्यामुळे मी मालवणीतच बोलत आहे. तर विषय काय आहे की आमच्या सगळ्या बायका जमल्या, जे शॉलधारक बायका होतो एकत्र जमलो आणि पुन्हा दुसरं आंदोलन आमचं ह्याच्या आपल्या तहसीलदार कार्यालयाजवळ आम्ही आता मागच्याच एक 8 दिवसापूर्वी महिला दिना दिवशी आंदोलन केलं नाही. पण त्या आंदोलनातनं सुद्धा स्थानिक प्रशासन म्हणा किंवा बाहेरला जे आपले कलेक्टर प्रांत किंवा अन्य कुठल्याच प्रशासनान या कुठल्या लोकांची म्हणजे आमच्या बायकांची महिला वर्गांची पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. आणि त्यानंतर काही स्टॉलधारक जे आमचे होते ते आमका असं वाटलं की आमका हय न्याय मिळालो नाही तर काहीतरी न्यायासाठी आमका भांडू जायचा. या उद्देशाने काय केलं आम्ही की आम्ही 8 जण जे स्टॉलधारक होते 8 की 9 जण एकूण 10-12 जणांबरोबर आम्ही चर्चा केला की बाबा काहीतरी न्याय मिळू खावा आमका, म्हणून आपण काहीतरी कोर्टात किंवा काहीतरी न्यायालयीन विषयात आपल्याला जावचा असा जेव्हा आम्ही मत लाव त्याच्यातले 8 जण जे हिंमत दाखवणारे होते की त्यांना वाटला की प्रशासनाच्या विरोधात आपल्या काहीतरी करूचा, म्हणून सगळ्यांनी काय केल्याने की त्याच्यातल्या 8 जणांनी खंबीरपणे पुढे येले आणि ही याचिका दाखल केल्याने मला वाटतं आता त्याची PDF वगैरे सगळं आमच्याकडे इलेला, जी दाखल केल्याचं टोकन नंबर पण आणि प्रशासनाक आता ना चांगला जरा धडोत शिकवता येत या याचिकेमुळे. आणि हायकोर्टात आम्ही 2 दिवसापूर्वी ही याचिका दाखल केलेली आहे. 8 जण जे स्टॉलधारक होते पुढे येऊन या सगळ्या गोष्टीचा आढावा घेणारे किंवा लढणारे असे स्टॉलधारक आमचे जाऊन हायकोर्टात 2 दिवसापूर्वी याचिका दाखल केलेल्या. त्यांना आता जे काय प्रशासनाने केलेल्या चुकी आहेत आणि जो अन्याय आहे त्यांना आम्ही कोर्टातच त्याचा निर्णय होईल अशी आमका आशा आणि कोर्ट आमका नक्की न्याय मिळवून देत अशी सुद्धा आमका आशा. एवढंच आम्ही या निमित्ताने सांगता. वैभववाडीनंतर कणकवलीतल्या अनधिकृत स्टॉलवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे स्टॉलधारक आक्रमक झालेत तर पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे अश्रूही अनावर झालेत. त्यामुळे एकच
कोकण आणि कोकणचो शिमगो ह्या नाता वेगळाच हा. त्यात दोडामार्ग तालुक्यातलो झोळंब्याचो शिमगो खूप फेमस हा. सोशल मीडियावर झोळंब्याच्या या शिमग्याचो व्हिडिओ व्हायरल होता. बघूयात अंगार काटो आणणारो झोळंब्याचो शिमगो. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. या बातमीपत्राचे प्रायोजक होते डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम.